नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहतायत संध्याकाळच्या टॉप न्यूज। तहसीलदार कार्यालयातील पुरवठा विभाग, भूमी अभिलेख, सेतू कार्यालय आणि रजिस्टर ऑफिसमध्ये सुरू असलेली दिरंगाई आणि जनतेची होत असलेली हेळसांड याची गंभीर दखल आमदार नितेश राणेंनी घेतली। प्रत्यक्षात या कार्यालयात जाऊन जनतेची गैरसोय का होते याचा जाब अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना विचारला। देशातील 2000च्या नोटांचं निश्चलीकरणाच्या निर्णयानंतर मंगळवारी 23 मे पासून या नोटा बँकांमध्ये बदलून घेता येतील। दरम्यान सध्या चलनात असलेल्या 2000च्या बहुतांश नोटा 30 सप्टेंबर पर्यंत आरबीआयकडे परत येतील असं सांगत आवश्यकता वाटल्यास 30 सप्टेंबरची मुदत देखील वाढवली जाऊ शकते असे संकेत आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी दिले। 2000ची नोट गेली, आता 1000ची नोट येणार का याबाबत विचारलं असता त्यांनी यास नकार दिला। बोगस मतदान रोखण्यासाठी निवडणूक आयोग आणखी एक नवीन तंत्र अवलंबणार आहे। मतदानादरम्यान बोटावर शाईऐवजी आता लेझर चिन्हाचा वापर केला जाणार आहे। हे तंत्रज्ञान आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात AI वर आधारित राहणार आहे। तसेच ईव्हीएम मशीनमध्ये कॅमेरा देखील असणार आहे जो मतदान करताना मतदारांचे फोटो काढणार आहे। भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे गोत्यात आलेल्या भारतीय महसूल सेवा अधिकारी समीर वानखेडे यांच्या याचिकेवर उच्च न्यायालयात सोमवारी सुनावणी झाली। यापूर्वीच्या सुनावणीवेळी न्यायालयानं समीर वानखेडे यांना 22 तारखेपर्यंत अटकेपासून संरक्षण दिलं होतं। ही मुदत संपत असल्यानं समीर वानखेडे यांच्या अटकेबाबत उच्च न्यायालय काय निर्णय घेणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या। आजच्या सुनावणीवेळीही न्यायालयानं समीर वानखेडे यांना 8 जून पर्यंत अटकेपासून अंतरिम संरक्षण देत मोठा दिलासा दिलाय, परंतु सुनावणी दरम्यान न्यायालयाने समीर वानखेडे यांना अटी घातल्या। गेल्या काही दिवसांपासून भाजपचे आमदार नितेश राणे आणि ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांच्यात आरोप प्रत्यारोप सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे। नितेश राणे हे प्रत्येक पत्रकार परिषदेत संजय राऊत यांच्यासह उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल करताना दिसतात। यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला असून संजय राऊत सर्वात मोठा जादूटोणा करणारा तुझा मालक आहे, काळी जादू करून उद्धव ठाकरे यांनी काय काय केलं हे आम्हाला माहिती आहे। मातोश्रीच्या मागील भागात जेसीबीनं खोदून लिंबू का टाकले त्याची माहिती द्यावी का असं म्हणत त्यांनी इशारा दिलाय। तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री बनणार नाही तर त्यांची पत्नी मुख्यमंत्री बनू शकतात असं एका बुवानं सांगितलं होतं, म्हणून त्यांनी रश्मी ठाकरे यांना मुख्यमंत्री करण्याची घोषणा केली होती। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाइफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।